फ्रेंड्स, माय सिंपल रेसिपीज या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे। आज आपण पनीर मेथी कोफ्ता करी याची रेसिपी पाहणार आहोत। इथे मी बारीक चिरलेली मेथी घेतली आहे, त्यामध्ये उकडलेले वाटाणे घालूयात, एक बारीक चिरलेला कांदा, आवडीनुसार तिखट घालूया, पाव चमचा ओवा, चवीनुसार मीठ, 1.5 कप बेसन। आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आता यामध्ये 2-3 चमचे पाणी घालून याचं पीठ मळून घेऊया। इथे हे पीठ मळून झालेलं आहे। आता आपण याचे कोफ्ते बनवून घेऊया। पिठाचा छोटासा गोळा घेऊयात आणि बोटाच्या सहाय्याने याची आपण पारी बनवून घेऊया। आता यामध्ये आपण सारण किंवा स्टफिंग भरून घेऊया। तर इथे मी स्टफिंगसाठी किसलेलं पनीर आणि त्यामध्ये थोडे काजूचे तुकडे घातले आहे। आता हे सारण आपण या पिठाच्या पारीमध्ये भरून घेऊया। सारण भरून झाले की आता हे पारी आपण बंद करून घेऊयात आणि याला थोडंसं प्रेस करून अशा पद्धतीने आपण हे कोफ्ते बनवून घ्यायचं आहे। इथे हे कोफ्ते बनवून झालेले आहे। आता आपण हे तळून घेऊया। गरम तेलामध्ये हे कोफ्ते सोडून 3 ते 4 मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवरती कोफ्ते सोनेरी होईपर्यंत तळून घ्यायचं आहे। तर इथे हे कोफ्ते तळून झालेले आहेत। आता हे एका प्लेटमध्ये काढून ठेवूया। इथे मी सर्व कोफ्ते तळून घेतले आहेत। आता आपण ग्रेव्हीसाठी लागणारा मसाला बनवून घेऊया। कढईमध्ये मी थोडंसं तेल घेतले आहे। यामध्ये आपण तमालपत्र घालूया, 1 इलायची, दालचिनी, 1 चमचा बडीशेप, भाजलेलं खोबरं, 1 चमचा जिरे आणि 1 चमचा धने टाकून हे मसाले 1-2 मिनिटांसाठी तेलामध्ये भाजून घेऊया। इथे हे मसाले भाजून झालेले आहेत। आता यामध्ये 2 चिरलेले कांदे घालूया आणि 4 ते 5 मिनिटांसाठी आपण हे परतून घेऊयात। मसाला भाजून झालेला आहे। आता हा मसाला मिक्सरच्या वाटीमध्ये काढून याची बारीक पेस्ट बनवून घेऊयात। आता आपण ग्रेव्ही बनवून घेऊया। तर इथे मी कढईमध्ये 2 चमचे तेल घेतले आहे, थोडंसं हळद घालूयात। आता यामध्ये बारीक केलेला मसाला घालूयात, एक चमचा आलं लसूण पेस्ट घालूया। मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपण हे फ्राय करूया। इथे मसाल्याला तेल सुटलेलं आहे। आता यामध्ये अर्धा चमचा तिखट घालूया, चवीनुसार मीठ, 1 चमचा किचन किंग मसाला। आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया। थोडंसं पाणी घालूयात आणि आता हे यातलं पाणी आटेपर्यंत आपण हे परतून घेऊया। आता यामध्ये अर्धा कप दही घालूया,
दही मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. परत एकदा तेल सुटेपर्यंत आपण हे मसाला परतून घेऊयात. इथे मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये 1 वाटी पाणी घालूया. आता ही ग्रेव्ही 2 ते 3 मिनिट शिजू द्यायचं आहे. इथे ही ग्रेव्ही छान शिजलेली आहे. आता यामध्ये आपण तळलेले कोफ्ते घालूयात. आता यावरती बारीक कट केलेली कोथिंबीर घालूया. तर अशा प्रकारे पनीर मेथी कोफ्ता करी तयार आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.